नमस्कार, देवकी मराठी गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। केस सुंदर आणि मजबूत बनवण्यासाठी आपण कितीतरी ब्युटी प्रॉडक्ट वापरत असतो, यात आपला वेळ आणि पैसा दोन्ही खर्च होतो, मात्र तरी चांगला परिणाम होण्याऐवजी साईड इफेक्ट भोगावे लागतात। केस निरोगी बनवण्यासाठी काही घरगुती उपाय देखील करता येतात। चहा पावडरचा फायदा माहिती झाला तर हेअर कलर वापरणं बंद कराल। जाणून घेऊया चहा पावडर केसांसाठी कशी वापरायची। चहा पावडरचे फायदे। चहा पावडरच्या पाण्यामुळे आपले केस चांगले वाढतात, याशिवाय रेशमी आणि मुलायम बनतात। या पाण्याने केस धुतल्यामुळे केसांचं गळणं तुटणं बंद होतं। चहा पावडरच्या पाण्याने केस धुतल्यामुळे यातील पॉलिफिनॉलमुळे केसांचं इन्फेक्शन कमी होतं। इन्फेक्शनमुळे केसांवरील त्वचा निघत असेल तर हे पाणी वापरल्यामुळे त्रास कमी होतो। केसांमध्ये कोंडा झाला असेल तर चहा पावडरच्या पाण्याने फायदा मिळतो। चहा पावडरचं पाणी केसांसाठी वापरलं तर केसांची वाढ होते, केस मजबूत बनतात। चहा पावडरचं पाणी केसांसाठी नॅचरल कलरप्रमाणे वापरता येतं। केस सुंदर आणि चमकदार बनवण्यासाठी घरच्या घरी चहा पावडरचं पाणी बनवता येऊ शकतं। याकरता 1 लिटर पाण्यामध्ये फक्त 2 चमचे चहा पावडर टाका। त्यानंतर 7 ते 8 मिनिटं गॅसवर चांगलं उकळून घ्या। पाणी उकळल्यानंतर गॅस बंद करा। हे पाणी थंड झाल्यानंतर केसांसाठी वापरता येतं। वापरण्याची पद्धत। केस धुताना चहा पावडरच्या पाण्यांचा वापर करता येतो। केस शॅम्पूने स्वच्छ धुवा, त्यानंतर हे पाणी केसांवर टाका। लक्षात ठेवा, केस पूर्ण भिजले पाहिजेत। पाणी केसांवर टाकल्यानंतर 1 मिनिटं हाताने केसांना मसाज करा। यानंतर केसांना टॉवेल बांधा। हे पाणी केसांवर टाकल्यानंतर साधं पाणी केसांवर टाकू नका। आठवड्यातून 2 वेळा हा उपाय करता येऊ शकतो। चहा पावडरचा हेअर कलर। केसांना कलर करण्यासाठी 1 मग पाण्यामध्ये 2 चमचे चहा पावडर घाला। आता हे पाणी चांगलं उकळवा। पाणी उकळून अर्ध झालं पाहिजे। त्यानंतर गॅस बंद करा। थंड झाल्यावर हे पाणी कलर ब्रशचा वापर करून केसांना लावा। त्यानंतर 1 तास केस वाळू द्या। त्यानंतर पाण्याने स्वच्छ धुऊन टाका। आठवड्यातून 2 वेळा हा उपाय केला तर केस काळे होतात।